नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे मॅथमॅक्स ट्युटोरियल या चॅनलवरती. आणि आपण पाहतोय कॉम्प्लेक्स नंबर. आणि आजचा आपला लास्ट क्वेश्चन आहे एक्सरसाइज 1.4 मधला. ठीक आहे, तर आजचा जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन नंबर आपला 5 आहे. इफ काय दिले, x इज इक्वल टू a प्लस बी, देन y इज इक्वल टू अल्फा a प्लस बीटा b अँड z इज इक्वल टू a बीटा प्लस काय दिले आपल्याला अल्फा b दिलेला आहे. वेअर अल्फा अँड बीटा आर कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी. हा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे. आणि आपल्याला शो दॅट म्हणले एक्स वाय झेड इज इक्वल टू आपल्याला काय दाखवायचे, ए क्यूब प्लस बी क्यूब आपल्याला दाखवायचे. ठीक आहे, आता अल्फा अँड बीटा आर कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी ह्याचाच नेमका अर्थ काय, तर आपल्याला जो डेटा दिला आहे त्याच्यावरून आपण काय करूया, लेट आपल्याला एक्स इज इक्वल टू काय दिले, ए प्लस बी, देन वाय इज इक्वल टू आपल्याला दिले अल्फा ए प्लस बीटा काय दिले आपल्याला बी दिले, अँड झेड इज इक्वल टू आपल्याला काय दिले, ए बीटा आणि प्लस काय दिले अल्फा बी दिलेला आहे. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये काय म्हटलंय, हो अल्फा अँड बीटा आर काय म्हटलंय, कॉम्प्लेक्स. लक्षात घ्या काय म्हटलंय, कॉम्प्लेक्स क्यूब. ओके, क्यूब रूट ऑफ युनिटी. ओके, हा इम्पॉर्टंट आपल्याला काय डेटा आहे. आता ह्याचाच अर्थ काय, हां तर माहिती आहे आपल्याला की अल्फा क्यूब इज इक्वल टू काय येणार, 1 येईल का, जसं ओमेगा क्यूब इज इक्वल टू ओमेगा घेतलं होतं. ठीक आहे, हां त्यानंतर 1 प्लस अल्फा अँड प्लस अल्फा स्क्वेअर इज इक्वल टू काय येईल, 0 येईल. हा एक डेटा येईल. ओके, अजून काय येईल आपल्याला, हा यस काय येईल, बीटा इज इक्वल टू काय घेऊ शकतो मी, अल्फा स्क्वेअर घेऊ शकतो, किंवा आपण काय घेऊ शकतो, अल्फा इज इक्वल टू बीटा स्क्वेअर पण घेऊ शकतो. पण एका टर्ममध्ये आपल्याला काय करायचे, अल्फा तर अल्फा म्हणजे इथं बीटा आपल्याला काय करायला लागेल, चेंज तरी करा, किंवा अल्फा तरी तुम्ही काय करू शकता, चेंज करू शकता. ओके, आता आपण LHS साईड घेऊया आणि प्रूव्ह करूया. ठीक आहे, तर LHS इज इक्वल टू आपल्याकडे अवेलेबल काय आहे, तर एक्स वाय आणि झेड आहे ना. यस, आणि आपल्याला प्रूव्ह काय करायचे, वो ए क्यूब प्लस काय करायचे, बी क्यूब प्रूव्ह करायचे. ओके, मग आता एक्स इज इक्वल टू काय आपल्याकडे ए प्लस बी आहे, देन वाय इज इक्वल टू आपल्याकडे आहे अल्फा ए प्लस काय आहे बीटा बी आहे, अँड झेड इज इक्वल टू आपल्याकडे काय आहे, तर ए बीटा आहे आणि काय अल्फा बी आहे. ओके, आता बीटाचं मला कन्वर्ट काय करायला लागेल, हा यस अल्फामध्ये करायला लागेल, म्हणजे टर्म सगळ्या कशामध्ये होऊन जातील, अल्फामध्ये काय होतून कन्वर्ट होऊन जातील. आणि म्हणजेच हा मला 1 प्लस अल्फा स्क्वेअर काय करता शकतो, यूज करू शकतो मी. म्हणजेच काय येईल मग, ए प्लस बी, त्याच्यानंतर अल्फा ए, त्याच्यानंतर प्लस बीटाच्या गाव करायचे अल्फा स्क्वेअर बी, त्यानंतर ए काय येईल अल्फा स्क्वेअर आणि प्लस काय येणार इथं तुमचं अल्फा बी येईल. ओके, यस. ओके, आता ह्याच्यातून अल्फा कॉमन येऊ शकतो, यस ह्याच्यातून पण अल्फा कॉमन येऊ शकतो. मग अल्फा इंटू अल्फा किती झाला, अल्फा स्क्वेअर होईल. ओके, मग अल्फा स्क्वेअर झाला तर काय येईल, ए प्लस बी ब्रॅकेटमध्ये. आता ही टर्म काय येईल तुमची फक्त, यस स्क्वेअर आपण कॉमन काय घेतोय, अल्फा फक्त कॉमन घेतला आहे, ह्याच्यातून पण अल्फा ना, अल्फा इंटू अल्फा म्हणजे काय घेतलंय, स्क्वेअर घेतला आहे. आता अल्फा कॉमन घेतला तर काय राहील, फक्त ए राहील, ह्याच्यातून एक अल्फा रिमेनिंग राहील आणि काय जाईल बी राहील. ओके, आता ह्या टर्ममध्ये काय येईल, ए अल्फा येईल आणि प्लस काय राहील, फक्त बी राहील. ठीक आहे, आता ह्या दोघांचं मी काय करणार, पहिल्यांदा मल्टिप्लिकेशन आपण करूया. ठीक आहे, म्हणजे ए प्लस बी. आता जर पहिल्यांदा आपण हे जर मल्टिप्लिकेशन टर्म जर केली तर काय येते बघूया आपण, लक्षात घ्या. ठीक आहे, मग आता ए ना आपण ह्या टर्मला मल्टिपल करू, म्हणजे काय येईल, ए स्क्वेअर काय येईल अल्फा येईल. यस, ओके, त्याच्यानंतर काय येईल प्लस ए बी येईल. ओके, प्लस अल्फा आणि बी ना आपण काय करणार आहोत, त्या ब्रॅकेटला मल्टिपल करणार आहोत. ओके, मग अल्फा बी आणि हे ए अल्फा म्हणजेच काय येईल अल्फाचा स्क्वेअर आणि इकडे काय येईल ए बी येईल. ओके, आणि प्लस काय येणार, हा बी इंटू बी बी स्क्वेअर येईल आणि अल्फा बी स्क्वेअर टर्म आली. ओके, यस. आता ए प्लस बी न परत आपण काय करू, होल ब्रॅकेटला मल्टिपल करूया. ओके, म्हणजेच काय येईल अल्फा स्क्वेअर. ओके, आता इन ब्रॅकेट ए न मल्टिपल करतो, ए इंटू ए, ए क्यूब अल्फा, त्यानंतर प्लस काय येईल ए स्क्वेअर काय येईल बी येईल. ओके, त्यानंतर ए न ह्या टर्मला मल्टिपल करायचे, म्हणजेच काय येईल अल्फा स्क्वेअर काय येईल एचा स्क्वेअर येईल बी, आणि प्लस इथं तुमचे काय येईल टर्म, अल्फा काय येणार ए बीचा स्क्वेअर येईल. ओके, यस. आता सेम काय करणार आपण, बी न काय करणार, ह्या होलो ब्रॅकेटला काय करायचं, मल्टिपल करायचे. ओके, आता इथं प्लस काय करतो मी, इथं प्लस करून ती काय करतो, इथं लिहितो आणि नंतर काय करतो, इथं मी ब्रॅकेट कंप्लीट करून घेतो. ठीक आहे, यस. ओके, मग बी ने केलं तर काय येईल होतं, काय येईल ए स्क्वेअर काय येईल बी अल्फा येईल, त्यानंतर प्लस बी ने करायचं म्हणजे ए बीचा स्क्वेअर येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर प्लस काय येणार, इथं बी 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 स्क्वेअर आहे म्हणजे ए बी चा स्क्वेअर येईल. बरोबर, आणि प्लस. ओके, आता प्लस काय येते, प्लस बी बी म्हणजे बीचा काय येईल क्यूब येईल आणि इथं काय येईल अल्फा आणि ब्रॅकेट कंप्लीट आहे. ओके, इथपर्यंत लक्षात आलं का, ठीक आहे. आता आपण काय करूया, अल्फा स्क्वेअर. लक्षात घ्या अल्फा स्क्वेअर आहे तर सिस्टम आहे ना, यस. ओके,
मग आता ह्या टर्ममधून लक्षात घ्या, ही एक टर्म आहे आणि ही एक टर्म आहे, बरोबर, क्यूबवाल्या. ह्याच्यातून अल्फा आणि ह्याच्यातून सिंगल अल्फा कॉमन घेऊ शकतो. ओके, मग काय येईल वो, हां, ए क्यूब प्लस बी क्यूब आणि त्याच्यातून कॉमन काय घेतला मी, अल्फा घेतला. ओके, म्हणजे ह्या टर्म आपल्या झाल्या का, ठीक आहे, फिनिश्ड. ठीक आहे, आता ज्या टर्म ए स्क्वेअर बी आहेत ती आपण कॉमन घेऊया. म्हणजे आता ए स्क्वेअर बी, इथं पण ए स्क्वेअर बी कॉमन आहे. अजून कुठं कॉमन आहे का बघा, ए स्क्वेअर बी हिथं टर्म आहे कॉमन. ओके, आता ह्याच्यातून जर मी ए स्क्वेअर बी जर कॉमन घेतला तर काय टर्म येते बघा, प्लस. ठीक आहे, प्लस ए स्क्वेअर बी कॉमन घेतला. आता इन ब्रॅकेट ही काय सिंगल्स टर्म आहे, ह्याच्या केव्हा काय येणार फक्त 1 येईल प्लस. आता बघा ए स्क्वेअर बी इथं आहे म्हणजे इथं काय अल्फा स्क्वेअर आहे, म्हणजे ह्याच्यातून प्लस काय लागेल, अल्फा स्क्वेअर का लागेल. आणि ह्या टर्ममध्ये बघा ही एक टर्म झाली आपली, आता ही एक टर्म झाली. आता ही टर्म बघा ए स्क्वेअर बी वाली आहे का नाही, म्हणजे फक्त अल्फा आहे, म्हणजे इथं काय येणार फक्त प्लस अल्फा आणि ब्रॅकेट कंप्लीट. यस, इथपर्यंत लक्षात आलं, प्लस. आता दुसरं कॉमन कुठलं आहे, ए बी स्क्वेअर कॉमन. ओके, मग आता ए बी स्क्वेअर जर कॉमन घेतलं तर काय येईल बघा, ए बी स्क्वेअरवाली सिंगल टर्म आहे, मग त्या जागेवर काय येणार फक्त 1 येणार. यस, ओके. त्यानंतर कुठली, हो का, इथं एक टर्म आहे दिसते, हां, मग इथं डबल डॅश करतो मी, तुमच्या लक्षात येईल. मग प्लस काय येणार इथं, अल्फा येईल. ओके, कारण ए बी स्क्वेअर काय कॉमन आहे. आणि दुसरी टर्म अजून बघा डॅशवाली सिंगल आहे, हां, ए बी स्क्वेअर, इथं काय स्क्वेअर आहे, म्हणजे फक्त इथं काय येणार प्लस स्क्वेअर येणार आणि ब्रॅकेट कंप्लीट, आणि आपला हा काय येईल ब्रॅकेट कंप्लीट. ओके, बट आता वी हॅव टर्म आली का बघा, 1 प्लस अल्फा स्क्वेअर आलं का नाही. यस, ओके, मी इथं म्हणू शकता तुम्ही वी हॅव, तर 1 प्लस अल्फा स्क्वेअर इज इक्वल टू 0 व्हॅल्यू आहे का, तर आहे. हां, मग आता हे सोल्युशन माझं कसं येईल आता, हां, मग इक्वल मी इथं लिहितो खाली अल्फा स्क्वेअर, त्याच्यानंतर काय येईल, हां, ए क्यूब प्लस काय येणार बी क्यूब इंटू काय येणार अल्फा. आता ही टर्म काय येईल, ए स्क्वेअर बी 0 येणार आहे का नाही, आणि प्लस काय येणार ए बी स्क्वेअर केलं तरी काय येणार, ही टर्म 0 येणार. यस, कारण त्याला मल्टिपल काय आहे तुमचा 0 आहे, कारण ह्याची व्हॅल्यू 0 आहे. मग काय येईल आता हे, हां, ही टर्म काय होणार मग 0 म्हटल्यानंतर काय होणार, होल कॅन्सल होईल का हो, हा कॅन्सल होणार. मग अल्फा स्क्वेअर इंटू हा अल्फा म्हणजेच काय येईल, हां, ए क्यूब प्लस बी क्यूब आणि हा काय येणार अल्फाचा काय येणार तुमचा क्यूब येणार का. ओके, बट अल्फा क्यूब इज इक्वल टू, हां, यस, काय व्हॅल्यू अवेलेबल 1 आहे, आणि म्हणजेच काय आलं हो मग ए क्यूब प्लस काय आलं बी क्यूब, आणि ही आपली काय आली आर एच एस साईड आली का. यस, बिंगो. यस, एक्स वाय झेड इज इक्वल टू काय आलं ए क्यूब प्लस काय आलं बी क्यूब. ओके, तर आन्सर क्विकमध्ये आले का. तर आपला हा एक्सरसाइज जो आहे तो 1.4 काय झालेला आहे, कॉम्प्लेक्स नंबर हा चॅप्टर आपला हा यस समाप्त झालेला आहे. ओके, आता आपण न्यू चॅप्टर चालू करणार आहोत, तो आहे ट्रिगोनॉमेट्री. यस, ओके. तर आजचं लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की काय करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर थँक्यू फॉर वॉचिंग.